नमस्कार बाळांनो, कसे आहात? मजेत ना? आज मी तुमच्यासाठी दुधाची प्युअर कुल्फी कशी बनवणार आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. चला तर मग आता आपण सुरू करू. आता उन्हाळा येतो आहे, मग लहान लहान मुलं कुल्फी मागतात. मग ती बाहेरून कुल्फी आणली का ती काही चांगली नसते. ही घरी केलेली कुल्फी चांगली असते. आई आजीच्या पाककृती ह्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. 1 लिटर दूध या कढईत काढून घेतलेले आहे. आता आपण हे दूध गॅसवर ठेवूया. आता मी हे दूध फास्ट गॅसवर ठेवलेलं आहे. हे दूध आटवायला ठेवलं. आता याला आता आपण आटून अर्ध करू. हे दूध आता आटत आलेलं आहे. चांगली उकळी आलेली आहे आणि चांगलं आटत आलेलं आहे. 1 लिटर दूध घेतलेले आहे, ते अर्ध आटत आलं. निम्मी आता त्याला चांगलं हलवत राहायचं, म्हणजे खाली लागत नाही, कढीला लागणार नाही व चटकणार नाही. आता काजू बदामचे तुकडे करून घेतलेले आहेत. जास्त बारीक नाही आणि जास्त जाड नाही, मध्यम आकाराचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता त्या दुधामध्ये टाकायचं. अर्धा कप साखर घेतलेली आहे, ती आता आपण इथं टाकू. साखर आणि दूध चांगलं काढून दूध आटलं. आता गॅस बंद केलेलं आहे. मी आता हे दूध खाली उतरून घेतलेले आहे गार व्हायला. इथपर्यंत दूध होतं, एवढं झालं आता. आणि कलर पण छान आलेला आहे. आपण हे जरा रवीने फेटून घेऊ. मी आता हे छोटेसे ग्लास घेतलेले आहे. हा 1 ग्लास घेतलेला आहे. मी आता या चमच्याने या गिलासात हे सारण भरते. आणि मी हे सारण भरते या ग्लासांमध्ये. आता सारण 3 ग्लासात भरले गेलं. आता आपण या गिलासात हे मिश्रण भरू. काडी लहान आहे ना, आपण अर्धा भरू या गिलासात. हे मिश्रण आता भरते. आता याच्यात हवा जाऊ नये म्हणून हे झाकून घेतलेले आहे. ही काडी आता अशी टाकलेली आहे. आता हे फ्रीजमध्ये ठेवायचं. आता आपण हे दोघं फ्रीजमध्ये ठेवू. आता फ्रीजरमध्ये ठेवून 5 तास झालेले आहेत. चला आता बघू बरं झालेली आहे का. आता आपण काढू बरं कशी झाली. बरं, खायला फ्री. आता आपण पेपर काढून घेऊ. पेपर काढून घेऊ बरं कसं झाले.
बाळांनो, आता कुल्फी तयार झालेली बघा. घरी केलेली कुल्फी किती छान येते. आता दुकानावरून आणायची गरज नाही, आपल्या घरीच करायची आणि खायची. व कशी झाली ती मला वर्षापूर्वी कळवायचं. आता आपण काढून घेऊया. वा, काय छान झाली पा कुल्फी. वा, एकदम चविष्ट, सर्व खरपूस आणि छान झालेली आहे. बाबा, खूपच चविष्ट आणि एकदम भारी झालेली पा कुल्फी. लवकर तुम्हाला आई आजीची कुल्फी आवडली असेल तर मला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा व शेअर करा. तुम्ही उन्हाळ्यात नक्की करून बघा. लहान बाळांना खूप आवडेल व मला कळवा कशी झाली तर. तुम्ही माझा व्हिडिओ बघत राहा, मजेत राहा. चला आता खा प्या मजेशीर. आता भेटू पुढच्या रेसिपीला.